हॅलो, वेलकम टू ॲट सोमन. आज आपण बघणार आहोत मस्लिन ड्रेस मटेरियल्स. मस्लिन फॅब्रिक हे एकदम सॉफ्ट असतं आणि त्याला एक प्रकारचं शाईन असतं. त्याचा फील पण खूप छान असतो. आजच्या आपल्या मटेरियल्सची प्राईस रेंज आहे 1700 to 1900. हे नेव्ही ब्लू कलरचा बेस आहे आणि याच्यावरती तुम्हाला दिसत असेल ऑल ओव्हर हे असं फ्लोरल डिजिटल प्रिंट केलेलं आहे. हा याचा असा योक दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला दिसत असेल सिक्वेन्स वर्क केलं आहे आणि अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. याची ओढणी आहे ती सुद्धा डिझायनर आहे. ऑल ओव्हर असं गोल्ड फॉईल प्रिंट आहे याच्यावरती आणि याला ही अशी बॉर्डर दिली आहे. हे प्लेन बॉटम आहे. याच्यात माझ्याकडे अजून 2 कलर्स आहेत. तिन्ही कलर्स एकदम सुरेख आहेत. हा आहे मरून कलर आणि हा आहे इंग्लिश ब्लू कलर. ही याची ओढणी आहे आणि प्लेन बॉटम आहे. थँक्यू.